गायत्री सुधरी चॅनलमध्ये आपल्या मनापासनं स्वागत. दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण करतोय भरपूर लेअर असणारी गुळाची लज्जतदार शंकरपाळी. शंकरपाळी करण्यासाठी इथे मी घेतला आहे 2 वाटी मैदा, पाऊण वाटी गूळ, अर्धी वाटी पाणी, 1 चमचा बारीक रवा, चिमूटभर मीठ आणि पाव वाटी तूप. सगळ्यात आधी आपण या ठिकाणी घेतलेला जो गूळ आहे तो गूळ मी या भांड्यामध्ये घालून घेतला आणि याच्यामध्ये हे अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे. आणि आता हे आपल्याला गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. दुसऱ्या गॅसवरती आपण हे तूप गरम करायला ठेवूया. हे तूप आपल्याला खूप उकळून घ्यायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे. मैदा आपण इथे घालून घेतला आहे. आता घालूया रवा, मीठ, आणि हे याच्यावरती तुपाचं मोहन. तूप आपण खूप कडकडीत गरम नाही केलं आहे, थोडंसं गरम केलं तरीही चालते. तर आपण याला मिक्स करून घेऊ. हाताने चोळून यामध्ये घातलेलं जे तूप आहे हे आपल्याला पूर्ण मैद्याला लागेल याप्रमाणे हे चोळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण जे गुळाचं पाणी गरम करून घेतलेलं होतं तर ते गूळ वितळेपर्यंतच आपण पाण्याला गरम केलं. आता चाळणीने गाळून आपण ते यामध्ये घालून घेऊ. गूळ घालून गरम केलेलं हे जे पाणी आहे हे पाणी पूर्णतः आपण थंड होऊ दिलेलं आहे. जर आपण यामध्ये गरम पाणी घातलं तर मग शंकरपाळी ही कडक बनतात आणि त्यामुळे पूर्ण नॉर्मल टेम्परेचर एवढंच आपण हे गुळाचं पाणी थंड करून घेतलं. आता परत आपण चोळून यामध्ये जर काही गुठळ्या असल्या तर त्या मोकळ्या करून घेऊया. परत यामध्ये असलेलं पाणी मी इथे घालून घेते. सगळं पाणी मी इथे घालून घेतलं आहे. अगदी छान कडक असा गोळा तयार झाला आहे. आता याला 15 ते 20 मिनिटपर्यंत आपण झाकून ठेवू. आता या गोळ्याला आपल्याला इथे मी वाटीत थोडं पाणी घेतलं आहे आणि खलबत्त्याने या गोळ्याला आपल्याला थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. जवळपास 3 ते 4 मिनिट मी याला ठेचून घेणार आहे. आता यातील अर्धा गोळा मी घेते.
याला थोडासा तेलाचा हात लावून घेतला. शंकरपाळ्याची पोळी लाटताना याचे काठ जे आहे ते एकदम प्लेन येणार नाहीत. ही इथे जाडसर पोळी लाटून तयार झाली. आता आपण याचे काठ काढून घेऊया. आता याचे आपण छोटे कापून घेऊया. याप्रमाणे हे इथे आपण शंकरपाळे तयार करून घेतलेत. तेल गॅसवरती ठेवलं आहे. बघूया आपण किती गरम झालं आहे ते. अगदी बरोबर आहे. आता हे शंकरपाळी मी इथे घालून घेते. आणि आता गॅसची फ्लेम मी मध्यम केली. मंद आचेवरती मी हे तळून घेते. छान लालसर झाली आहेत. याला आपण काढून घेऊया. थोडंसं तेल परत गरम होऊ देते. तळताना खूप शंकरपाळी आपल्याला इथे घालायची नाही आहेत, कारण तेलामध्ये हे शंकरपाळी फुगतात आणि त्यामुळे मग त्यांना जागा कमी पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडीशी ती कमीच यामध्ये घालून घ्यायची. खूप लाल आपल्याला होऊ द्यायचे नाही आहे.
कारण तेलातून बाहेर काढल्यानंतरही याची जी प्रोसेस असते ती आतील प्रोसेस तळण्याची ही चालूच असते. त्यामुळं या रंगावरती आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. खूप मस्त असे शंकरपाळे फुगलेले आहेत. तुम्ही इथे बघताय भरपूर लेयर्स असणारी ही शंकरपाळी इथे तयार आहेत. कुठलंही शंकरपाळं घ्या, त्याला खूप छान असे लेयर्स पडलेले आहेत. ही शंकरपाळी एकदम परफेक्ट बनली आहेत. यामध्ये आपण साखर आणि दूध यांचा जराही वापर न करता ती तयार केलीत. मी दिलेल्या रेशोनुसारच बनवा, म्हणजे ती परफेक्ट बनतील. थोडेसेही प्रमाण इकडे तिकडे जाता कामा नये. नक्की ट्राय करा आणि लाईक व सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद.